नमस्कार. ज्योतिष एम फूड चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोथिंबिरीचे थालीपीठ. कोथिंबीरचे थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं हे आपण बघून घेऊया. इथे मी एक मोठी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. 2 बारीक चिरून घेतलेली आहे. 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. इथे 1 वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. इथे अर्धा वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ. इथे काही मसाले घेतलेत. त्यामध्ये 2 चमचे तीळ, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ. इथे मी हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे. कोथिंबीरीचे थालीपीठ कसे बनवायचे हे आता आपण बघून घेऊया. कोथिंबीरीचे थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी एक मोठी परात घेतलेली आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली 1 वाटी कोथिंबीर टाकून घेऊया. आता यामध्ये आपण 1 वाटी ज्वारीचं पीठ टाकून घेऊया. आता यामध्ये आपण अर्धी वाटी गव्हाचे पीठ टाकून घेऊया. त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी त्यामध्ये बेसन पीठ ॲड करायचं आहे. बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. आता आपण त्यामध्ये सर्व मसाले ॲड करूयात. आता आपण यामध्ये हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकून घेऊया. आता हे सर्व मिक्स करून आपल्याला थालीपीठाचे पीठ मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. थालीपीठाचे पीठ हे आपल्याला खूप घट्ट भिजवायचे नाही. इथे आपल्या कोथिंबीरीच्या थालीपीठाचे पीठ मळून झालेले आहे. आता आपण त्याचे थालीपीठ थापून घेऊया. इथे गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम होतोय तोपर्यंत आपण थालीपीठ थापून घेऊया. थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी पोलपटावर एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. आता यावरती आपण थालीपीठ थापून घेऊया. सुरुवातीला आपण रुमालावरती थोडंसं पाणी टाकून घेऊया. आता आपण पिठाचा छोटासा गोळा घेऊन रुमालावरती थालीपीठ थापून घेऊया. इथे आपले थालीपीठ थापून झालेले आहे. आता आपण थालीपीठावरती 5 छिद्र करून घेऊया. तवा आता गरम झालेला आहे. सुरुवातीला आपण तव्यावरती तेल टाकून घेऊया. आता आपण थापलेले थालीपीठ तव्यावरती टाकून घेऊया. थालीपीठाला साईडने तेल सोडून हे थालीपीठ आपल्याला दोन्ही साईडने छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ भाजण्यासाठी तुम्ही इथे लोणी किंवा बटरचाही वापर करू शकता. थालीपीठ हे एका साईडने छान भाजून झालेले आहे. आता आपण ते पलटी करून घेऊया. आता आपण साईडने थोडंसं तेल सोडून घेऊया. थालीपीठ हे दोन्ही साईडने छान भाजून झालेले आहे. आता आपण ते काढून घेऊया. इथे हे आपले कोथिंबीरीचे थालीपीठ तयार झालेले आहेत. हे तुम्ही दही, सॉस किंवा चटणीसोबत खाऊ शकता. तुम्हाला थालीपीठाची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.